कित्याक आमी आज आउट गोईंग कावन्सिलर पेडणेचो प्रशांत गडेकर हाका आमी आमच्या पक्षान प्रवेश दिलो. प्रशांत गडेकर हो आतां सिटींग कावन्सिलर पेडणे म्युनिसिपल कावन्सिलाचो आनी पेडण्या दुसऱ्या म्युनिसिपालिटी भशेन पेडण्या इलेक्शनां आयिल्लीं आसा. आमी आमचो थंय कॅन्डिडेट आसा फुडें आनीक कॅन्डिडेट आसा ह्या कारणा खातीर आमी थंय एक पॅनलूय घालतले. तर पॅनल जे आमी घालतले ते प्रशांत गडेकराचे लिडरशिपा अंडर घालतले. ताका आज आमी प्रवेश दितात आनी उरिल्ले आमी थंय सर्वे बिर्वे कंडक्ट केले. ल्हान कावन्सील तें आनी अशें दिसता की हें जे एसेंब्लीन एक्सपोज जालां आनी सरकाराक आनीक पक्षाक तांच्या नांव जे भशेन तांचें काबार जालां. थंयच्या आमदाराचें नांव पडलां मिस्टर 30%. हाजे खातीर म्हळ्यार आमकां अशे संकेत मेळटात की ताका ते पार्टी टिकेटूय डिनाय करूंक शकतात. बरे लोक सगळ्या पक्षांनी असतात. बरे लोकांक एक करप टीम गोवा म्हणून हो करप्ट आनीक कॉम्युनल सरकार गोंयच्यान मुक्ती करपाक हें आमचें कर्तव्य अशें आमी समजतात. आनी ताजे खातीर बरे लोकांक एक अम्ब्रेलाच्या अंडर हाडपाक आमचो प्रयत्न आसतलो, प्रयत्न आसा आनी होच प्रयत्न म्हणून आमी आज प्रशांत गडेकराक पयलीं ताजो प्रवेश करतात पक्षान. माझी सुरुवात जी आहे 1998 मधून मी भारतीय जनता पार्टीतून एक सामान्य कार्यकर्ता ह्या व्यक्तीने सुरुवात केली. त्याच्यानंतर कार्य करत असताना मी साधारण 2012च्या निवडणुकीला मी भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष मंडळ अध्यक्ष या नात्याने मी माझी यशस्वी कारकिर्दी अशी केलेली आहे, पार पाडलेली आहे. त्यावेळी राजन आर्लेकर साधारण 17,000-17,500 मतांनी त्यांना आम्ही मदत देऊन आम्ही त्याला निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न आम्ही करून दाखवलेला आहे. जी माझ्याबरोबर ते ज्यावेळी मी मंडळ अध्यक्ष होतो त्यावेळीचे पण आमचे काही जुने कार्यकर्ते आहेत, प्रत्येक भागातून आहेत. ते स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत. त्यांच्याशी मी संपर्क करून मी असा विचार केला की मी असं पक्षामध्ये प्रवेश करतोय तर तुमचं सहकार्य असं. त्या लोकांनी मला नक्की तर पुढे जा, आम्ही तुझ्या मागे आहे. कारण पेडण्यामध्ये 2017 म्हणजे पेडणेकरांच्या चुकीमुळे असं आम्ही म्हणूया की जो आमदार पेडण्याला भेटला त्याचं जर इकडे जे माफिया राज्य आहे त्याला प्रत्येक पेडणेकर हा वैतागलेला आहे. म्हणजे प्रत्येक पेडणेकरांच्या मनामध्ये त्याच्याबद्दल खतखत आहे. पण पेडणेकर प्रत्येक जण स्वाभिमानी आहे. येणाऱ्या निवडणुकीला पेडणेकर जे काय पेडण्याची हे आहे माती आहे ते त्याला नक्की दाखवतील आणि त्याला परत त्याच्या जागेवर पाठवतील की मला खात्री आहे